मित्रांनो, तुमचं आपल्या VS एज या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण घेऊन आलो आहोत स्टँडर्ड 7चा सायन्सचा चॅप्टर 5 फूड सेफ्टी याचे एक्सरसाइज आता आपण बघणार आहोत। चला तर मग सुरुवात करूयात। तर पहिला क्वेश्चन आहे, कंप्लीट द फॉलोइंग स्टेटमेंट बाय यूजिंग द करेक्ट ऑप्शन फ्रॉम दोज गिवन बिलो। खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा। तर इकडे कंसामध्ये आपल्याला पर्याय दिले आहेत आणि आता ह्या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत। तर क्वेश्चन ए आहे, ड्राइंग द फूड ग्रेन्स फ्रॉम फार्म्स अंडर अ हॉट सन इज कॉल्ड डॅश। तर ह्याचं आन्सर काय येणार बरं? शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाश सुकवणे यालाच काय म्हणतात? तर याचं आन्सर आहे डिहायड्रेशन। तर आता डिहायड्रेशन म्हणजेच काय? तर संपूर्णपणे ते धान्य एकदम उन्हामध्ये व्यवस्थित वाळवणे, म्हणजे त्यात थोडाही पाण्याचा लवलेश न होता संपूर्णपणे ड्राय होण्याची प्रक्रिया म्हणजेच डिहायड्रेशन। आता क्वेश्चन बी, मटेरियल लाईक मिल्क आर इन्स्टंटली कूल आफ्टर हीटिंग अप टू सर्टन हाय टेम्परेचर। धिस मेथड ऑफ फूड प्रिझर्वेशन इज कॉल्ड डॅश। दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात। अन्न पदार्थाच्या परीक्षणाच्या या पद्धतीला काय म्हणतात? तर याचं आन्सर आहे पाश्चरायझेशन। पाश्चरायझेशन म्हणजेच निर्जंतुकीकरण, म्हणजे त्यातला सूक्ष्मजीवांचा नाश होतो आणि ते दीर्घकाळ टिकते, यालाच पाश्चरायझेशन असे म्हणतात। तर आता क्वेश्चन सी आहे, साल्ट इज अ डॅश टाईप ऑफ फूड प्रिझर्वेटिव्ह। मीठ हे टिंबटिंब आहे, म्हणजेच काय? तर ह्याचं आन्सर असणार आहे नॅचरल, म्हणजेच नैसर्गिक। सॉल्ट हे नैसर्गिक टाईपचं फूड प्रिझर्वेटिव्ह आहे। क्वेश्चन डी, विनेगर इज डॅश टाईप ऑफ फूड प्रिझर्वेटिव्ह। तर विनेगर हे कोणत्या टाईपचं फूड प्रिझर्वेटिव्ह आहे? तर याचं आन्सर आहे केमिकल टाईपचं फूड प्रिझर्वेटिव्ह आहे। आता क्वेश्चन 2, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन इन युअर ओन वर्ड्स। खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा। तर याचा क्वेश्चन ए आहे, हाऊ इज मिल्क पाश्चराइज्ड। दुधाचे पाश्चरीकरण कसे केले जाते? आता पाश्चरीकरण कसे करतात? तर दूध किंवा आणखीन त्यासारखेच पदार्थ असतात ते विशिष्ट तापमानापर्यंत, म्हणजे 80 डिग्री सेल्सिअसला 15 मिनटं दूध तापवलं जातं आणि नंतर ताबडतोब ते थंड केले जाते। त्यामुळे दुधातील सूक्ष्मजीवांचा नाश होऊन ते दीर्घकाळ टिकते। तर आता आन्सर असं येणार आहे, बॉईल द मिल्क ॲट 80 डिग्री सेल्सिअस फॉर 50 मिनिट्स अँड कूल इट क्विकली। This destroys the microbes present in the milk and it can remain for a longer duration. This process is called pasteurization of milk. आता question B, why should we not consume adulterated food materials? भेसळयुक्त अन्न पदार्थ का खाऊ नयेत? आता बरेच पदार्थ हे भेसळयुक्त असतात आणि त्यामुळे काय होतं, आपल्या हेल्थवर त्याचा परिणाम होतो आणि मग त्यामुळे आपलं ॲबडॉमिनल जे असतं ते सुद्धा डिस्कम्फर्ट होतं आणि फूड पॉयझनिंगसुद्धा बऱ्याचदा होऊ शकतं आणि मग त्याच्यामुळे आपले बॉडीचे जे ऑर्गन्स आहेत तर त्याचे फंक्शनसुद्धा बिघडू शकतं, म्हणजे असे हेल्थ प्रॉब्लेम खूप येऊ शकतात। त्यामुळे आपण अडल्ट्रेटेड फूड मटेरियल्स खाऊ नयेत। तर याचं आन्सर आहे, डिफरंट टाईप ऑफ अडल्ट्रंट्स अफेक्ट अवर हेल्थ इन डिफरंट वेज. सम अडल्ट्रंट्स कॉज ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट ऑर पॉयझनिंग व्हाईल सम मे अफेक्ट द फंक्शनिंग ऑफ सम ऑर्गन्स इफ कन्झ्यूम over a long period of time or even cause cancer. आता क्वेश्चन सी, what precaution do your parents take to keep food stuffs safe? घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी तुमचे आई बाबा काय काळजी घेतात? तर आपले आई वडील बऱ्याच प्रकारे आपलं फूड सेफ्टी राहावं म्हणून काळजी घेत असतात, म्हणजे वाळवणं, आपले ग्रेन्स वगैरे असतात ते वाळवून ठेवणं, मिल्क असतात, सूप असतं ते बॉईल वेळोवेळी करून ठेवणं, व्हेजिटेबल व्यवस्थित रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणे, फूड मिल्क्स, त्याच्यानंतर व्यवस्थित अन्न शिजवणे, ह्या सगळ्या गोष्टींची ते काळजी घेत असतात। तर आता याचा आन्सर येणार आहे, अवर पॅरेंट्स टेक फॉलोइंग केअर टू कीप फूड स्टफ सेफ। तर फर्स्ट आहे ड्राइंग ऑफ ग्रेन्स, बॉइलिंग ऑफ मिल्क, सूप अँड करीज फ्रॉम टाईम टू टाईम, रेफ्रिजरेशन ऑफ व्हेजिटेबल, फ्रूट, मिल्क अँड कुक्ड फूड, कॅन्डाइंग ऑफ जॅम्स, use natural preservative like oils, spices, neem leaves, salt, etc. Use chemical preservatives in sauce, ketchup, pickles, jams and squashes. Question D, how does food spoilage occur? Which are the various factors spoiling the food? तर अन्न बिघाड कसा होतो? अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते आहेत?
म्हणजेच काय तर अन्नाची नासाडी होणे ह्याच प्रोसेसला स्पॉयलेज ऑफ फूड असं म्हणतात. म्हणजे अन्नपदार्थाची क्वालिटी जी आहे ती खराब होऊन ते खाण्यायोग्य न राहणे म्हणजेच हे फूड स्पॉयलेज असं याला म्हणतात. तर हे कशामुळे होतं तर बॅक्टेरियामुळे होतं. त्याच्यानंतर आपण स्टोरेज करण्याची आपली पद्धत चुकीची असेल तर त्यामुळे होतं. त्यानंतर पेस्टमुळे सुद्धा होऊ शकतं. केमिकल रिॲक्शनमुळे सुद्धा फूड खराब होऊ शकतं. तर ह्याचं ॲन्सर आहे फूड स्पॉयलेज इज द प्रोसेस इन विच फूड deteriorates to the point in which it is not edible to humans or its quality of edibility become reduced. Following are the factors for spoiling of food. तर फर्स्ट आहे bacteria causes food to spoil. Incorrect storage may spoil the food. Infestation by pest, chemical reaction take place in food and gets spoiled. आता क्वेश्चन ई, विच मेथड ऑफ फूड प्रिझर्वेशन वूड यू यूज. अन्न टिकवण्याच्या कोणत्या पद्धतीचा वापर तुम्ही कराल. तर अन्न टिकवण्यासाठी ते आपण फ्रीजमध्ये ठेवू. त्यानंतर वेळोवेळी त्याला उकळवून व्यवस्थित ठेवू. त्यानंतर पिकलमध्ये सॉल्ट टाकून ते व्यवस्थित प्रिझर्व करू. तर अशा पद्धती आपण यूज करू शकतो. तर याचं ॲन्सर आहे आय यूज फॉलोविंग मेथड्स टू प्रिझर्व द फूड. फ्रीजिंग, बॉइलिंग, सॉल्टिंग ऑफ पीपल, ड्राइंग ऑफ ग्रेन्स, कॅन्डिंग ऑफ जॅम्स. आता क्वेश्चन 3, व्हॉट शल वी डू. काय करावे बरे. तर ह्यातला क्वेश्चन ए आहे देअर आर वेंडर्स सेलिंग अनकवर्ड स्वीट मीट्स इन ओपन प्लेसेस इन द मार्केट. बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावर मिठाईची विक्री करतात. तर अशा वेळेस काय करायला पाहिजे तर आपण त्यांना सांगायला पाहिजे वेंडर्सला की तुम्ही आपले अन्नपदार्थ कवर करा आणि मगच त्याची विक्री करा. कारण अनकवर्ड केलेले स्वीट्स किंवा अन्नपदार्थ आपण खाल्ले तर ते आपल्या शरीराला हानिकारक ठरू शकतात. तर आता याचा ॲन्सर काय येणार. वी शूड टेल देम टू सेल द कवर्ड स्वीट्स बिकॉज अनकवर्ड स्वीट्स आर हार्मफुल टू ईट बिकॉज इट कंटेन्स डस्ट, डर्ट अँड जर्म्स अँड बायर्स ऑल्सो शुड नॉट परचेस दिस अनकवर्ड स्वीट्स. क्वेश्चन बी, अ पाणीपुरीवाला इज सर्विंग द पाणीपुरी विथ डर्टी हँड्स. पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत आहे. तर अशा वेळेस आपण त्यांना सजेस्ट केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे त्यांना की तुम्ही हँड ग्लोव्ज घालून मगच पाणीपुरी सर्व करा. कारण डर्टी हँडने जर आपल्याला त्यांनी सर्व केले तर त्याच्यामध्ये डर्ट्स, जर्म्स असतात जे आपल्याला हार्मफुल ठरू शकतात. तर आता ह्याचा ॲन्सर काय येणार आहे. वी शूड टेल हिम टू विअर ग्लोव्ज बिफोर सर्विंग पाणीपुरी बिकॉज डर्टी हँड्स कंटेन डर्ट अँड जर्म्स विच आर हार्मफुल टू अस. आता क्वेश्चन सी, वी हॅव परचेस्ड अ लार्ज क्वांटिटी ऑफ फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स. बाजारातून भरपूर भाजीपाला आणि फळे विकत आणली आहेत. जर आपण बाजारातून भरपूर फळे आणि भाज्या जर विकत आणल्या तर त्या लगेच आपण रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून द्यायला पाहिजे. कारण रेफ्रिजरेटरचं जे टेम्परेचर असतं ते लो असतं. त्यामुळे फ्रूट्स, व्हेजिटेबल हे खराब होत नाहीत आणि त्यांच्यामध्ये केमिकल किंवा बायोलॉजिकल रिॲक्शनसुद्धा होत नाहीत आणि अशा तऱ्हेने लो टेम्परेचरमध्ये ते व्यवस्थित राहू शकतात. तर आता याचं ॲन्सर आपण असं लिहिणार आहे वी शूड कीप देम इन रेफ्रिजरेटर बिकॉज इन रेफ्रिजरेटर ड्यू टू लो टेम्परेचर fruits and vegetables do not spoil and biological and chemical reaction in fruit and vegetable are slow down at low temperature. Question D, we need to protect food stuff from pests like rats, cockroaches, wall lizard etc. उंदीर, झुरळ, पाल यांपासून अन्नपदार्थांचे रक्षण करायचे आहे. जर आपण उंदीर, पाल, कॉक्रोचेस यांसारख्या प्राण्यांपासून जर अन्नाचे रक्षण केले नाही तर अन्न आपले खराब होऊ शकतात. त्यामध्ये जर्म्स येऊ शकतात आणि मग ते जर अन्न आपण खाल्लं तर त्यामुळे आपल्याला हानी होऊ शकते. आपण आजारी वगैरे पडू शकतो. आपल्याला फूड पॉयझनिंग वगैरे होण्याचा संभव असतो. तर त्यामुळे आपल्याला अशा प्राण्यांपासून अन्नाचे संरक्षण करणे हे गरजेचं आहे. तर आता याचं ॲन्सर आहे इफ वी डू नॉट प्रोटेक्ट फूड स्टफ फ्रॉम पेस्ट लाईक rat, cockroaches, wall lizard etc. then the food gets spoiled by them and germs carried by them enters into food. If we eat this food then we may get food poisoning and we
fall sick, so we need to protect food stuff from pests like rat, cockroaches, wall lizard, etc. तर इथेच आपला पार्ट 1 आपण संपवत आहोत. तर पार्ट 2 आपण लवकरच घेऊन येऊ. जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.